या बातमीचे प्रायोजक आहेत ममता रेडिमेंट सोलापूर। दुसऱ्याच्या शेतातील 12 झाडांची कत्तल करून 2 लिंबाचे झाड चोरून नेल्याची घटना शिरवळ तालुका अक्कलकोट येथे 18 जून रोजी घडली आहे। या प्रकरणात अक्कलकोट उत्तरच्या पोलिसांनी 14 जणांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला आहे। या संदर्भात रामशंकर सुरवसे या शेतकऱ्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे। त्याप्रमाणे पोलिसांनी चंद्रकांत ढाले, गजानन सुरवसे, रामजी सोनके आणि लक्ष्मण जगताप या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। या सर्वांनी मिळून 18 जून रोजी सकाळी सुरवसे यांच्या शेतातील लिंब, बाभळ आणि खैराचे असे एकूण 12 झाडं तोडली आहेत। त्यानंतर 2 लिंबाच्या झाडांचं बूड चोरून नेले। त्या चोरीस नेलेल्या बुडाची किंमत 12,000 इतकी असल्याची तक्रार सुरवसे यांच्या फिर्यादीत नमूद आहे। पुढील तपास हवालदार गीते हे करीत आहेत। ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।